सबस्क्राइब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड, नमस्ते। स्मिस किचन मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण कोथिंबीरीच्या वड्या करणार आहोत। खुसखुशीत अशा कोथिंबीरीच्या वड्या। कोथिंबीरीचं सीजन आलेला आहे, कोथिंबीर स्वस्त आहे बाजारात, तेव्हा आपण आज कोथिंबीरीच्या वड्या करूया। त्याच्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर घेतले, चांगली स्वच्छ धुवून जराशी ओल्या सुक्या फडक्यावरती सुकवून घेतले, कोरडी करून। अशीच आपण चांगली सुकी करून घ्यायची, त्याच्यात पाणी नाही ठेवायचं जास्त, नाही तर मग वडी चिकट होते। आता त्याच्यासाठी मी इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ आहे, 1 वाटी चण्याचं पीठ आहे, हळद आहे, तिखट आहे, आणि हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे कोवळे देठ असं हे मी वाटून घेतले, ते आपण त्याच्यात टाकायचं। आता आपण आधी एक मोठं भांडं घेऊया। आता आपण हे सगळं परातीत मिश्रण घेऊया, म्हणजे आपल्याला पीठ मळायला चांगलं होईल। त्याच्यात आपण ही आलं लसूण पेस्ट आहे ती 2 चमचे टाकूया। मिरची टाकलेलीच आहे, पण थोडीशी कलरला आणि चवीला जरा लाल तिखट टाकूया। 1 चमचा, अर्धा चमचा हळद, हे तांदळाचं पीठ आहे अर्धी वाटी ते टाकूया, आणि हे बेसन आहे 1 वाटी ते आपण त्याच्यात टाकूया, आणि हे आपण चवीनुसार मीठ टाकूया। हे मिश्रण आपण आधी कोरडं असं एकत्र करून घेऊया। सगळ्या कोथिंबीरीला मसाला, आलं लसूण पेस्ट, पीठ सगळं लावून घ्यायचं व्यवस्थित। मी यात थोडंसं पाणी घालते, थोडं घालायचं पाणी, तर मग एकदम ओलं होईल। मी 1 वाटी पीठ घेतलं होतं, ते कमी वाटतंय, म्हणून आपण त्याच्यात आणखीन 1 वाटी पीठ घालूया आणि ते मिक्स करून घेऊया। आपलं पीठ मळून झालंय, थोडासा तेलाचा हात लावूया त्याला, इथे हाताला जरा तेल लावून घेते, त्याचे आपण असे लांबट असे उंडे बनवूया। असे आपले हे उंडे तयार झालेले आहेत। आता मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे इडलीचा, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवलंय। तर ही ढोकळ्याची डिश आहे माझ्याकडे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे त्या वड्या खाली चिकटणार नाहीत। भांडं त्याच्यावर ठेवूया आणि हे उंडे त्याच्यावरती असे ठेवून देऊया। थोडं अंतर ठेवायचं मध्ये, म्हणजे शिजल्या की जरा फुलतात, असं अंतर ठेवून द्यायच्या। आणि वरती आपण त्याला आता ढाकण ठेवूया आणि 15 मिनिटं शिजवून घेऊया, वाफ काढून घेऊया 15 मिनिटाची। आपला कुकर आता थंड झालाय, 15 मिनिटं मी वाफवून घेतल्या, आता 10 मिनिटं झालीत त्याला, कुकर चांगला थंड झालाय। आता आपण त्याच्या वड्या बघूया, निघतात व्यवस्थित। थाळीला तेल लावल्यामुळे चिकटल्या नाही आहेत वड्या। आता आपण त्याच्या वड्या कापून घेऊया। तुम्हाला हव्यात तशा जाड्या, बारीक, पातळ अशा तुम्ही वड्या कापून घेऊ शकता। आता मी इथे गॅसवर तेल तापत ठेवलंय,
आपण वड्या तळून घेऊया. अशा आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. खुसखुशीत मस्त जाळी पडली आहे त्याला. एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम खुसखुशीत झाल्यात त्या. तुम्ही पण अशाच करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.